Okay, baler. Grass Silage bales. grass Yes, yes. silage. So Seal one. there is an attachment for this machine. This one. ओके ओके ओके. शेतकरी मित्रांनो, हे जे पाठीमागं अटॅचमेंट्स आहेत ह्या हॉलंडला, तर हे गवत, कापलेलं गवत गोळा करून ह्या पेपरच्या साह्यानं त्याचं बेल, जे आपण पाठीमागं बघितले मोठे गट्टे होते, ते बेल्स बांधायचं काम हा ट्रॅक्टर करतो. ट्रॅक्टर बघू शकताय तुम्ही, जवळजवळ माझ्या उंचीचं चाक आहे. आय कॅन शो यू. नो, आय विल जम्प ऑफ और अदरवाइज आय विल बी इन द डंग. शेतकरी मित्रांनो, शेण काढायचं जबरदस्त टेक्निक तुम्ही बघू शकताय. एक केबल आहे, केबलच्या साहाय्यानं हा जो एक ब्लेड आहे ते ओढलं जात आहे आणि गाईंचं जे शेण आहे, इथं जे फिडिंग एरिया आहे त्याच्यामध्ये एक शेण पडतं ऑफकोर्स आहे. आणि मजुरांसाठी हे खूप किचकट काम असते. तर यांचं जे फ्लोअर आहे ते एका विशिष्ट प्रकारच्या रबरनं कवर्ड आहे, त्याचं लायनिंग आहे आणि त्याच्यावरती ही जी सिस्टम आहे ती सरकते आहे. आणि गाईसुद्धा ह्या सर्व टेक्नॉलॉजीसाठी ट्रेंड आहेत असं म्हणूयात आपण. तर त्या गाई आपोआप त्याच्यावरनं पाय इकडे टाकतात आणि शेण जे आहे ते ऑटोमॅटिकली एका बाजूला गोळा केलं जातं. हे सगळ्या गोष्टी जे आहेत ते तुम्ही समजू शकता की मनुष्यबळ हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे देशांपुढचा. आपल्याकडे माणसं सहज मिळतात असं म्हणूया. आपली लोकं रडतात की आपल्याकडे सुद्धा मजूर मिळत नाहीत, पण सध्या ह्यांच्या पुढचं ज्या अडचणी आहेत ते सगळ्यात मोठ्या मजुरांच्याच आहेत आणि त्याच्यासाठी हे सगळ्या टेक्नॉलॉजी हे लोक वापरतात. ओके, सो इट इज हॉट वॉटर. No, it's cold water. Salt water. Okay, so You can. snow can melt. ओके ओके. शेतकरी मित्रांनो, इथं फॉगर सिस्टम आहे ती दाखवायचा प्रयत्न करतायत. तुम्ही बघू शकता ही लाईन पूर्ण फॉगरची आहे आणि हे जेव्हा हिवाळा असतो, खूप थंडी असते, तेव्हा गरम पाण्याचे फवारे अशा पद्धतीने गायींवर सोडतात, ज्याच्यामुळे वातावरण थोडं गरम राहायला मदत होते. तुम्ही गायींची क्वालिटी बघू शकता, सुपर्ब क्वालिटीचं. ओके ओके. गार आहे काय? अच्छा, गरमीसाठी गार. आणि इन विंटर्स यू स्प्रे वॉर्म वॉटर. No, no, no. ओके. इन समर. Then is everything ice. ओके, एव्हरीथिंग इज आईस. येस. ओके. फक्त उन्हाळ्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये ह्या गायींना थंडी व्हावी याच्यासाठी ह्या लाईन्स थ्रू फॉगरची व्यवस्था केली जाते.